तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ सूर्य नमस्कार करो या फिर अनुलोम विलोम, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। म्यूजिक जय शिवराय मित्रांनो, माझं नाव आहे मोहन आणि तुम्ही बघत आहात आपला यूट्यूब चॅनल. बघू शकता मित्रांनो, जो आजचा व्हिडिओ तो खरंच खूप जबरदस्त झालेला आहे. कारण मित्रांनो, जो आजचा व्हिडिओ तो आपण केलेला आहे गर्ल्स बर्थडे व्हिडिओ एडिटिंगवरती. आणि मित्रांनो, या अगोदरसुद्धा आपण एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तो जर व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मिळून जाणार. त्या लिंकवरती क्लिक करून तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. तो व्हिडिओसुद्धा एकदम जबरदस्त झालेला होता. आणि मित्रांनो, जो आजचा व्हिडिओ आहे तो सुद्धा एकदम जबरदस्त झालेला आहे. आणि मित्रांनो, असा जर व्हिडिओ तुम्हाला तुमच्या बहिणीसाठी बनवायचा असेल किंवा तुमच्या ताईसाठी तुम्हाला बनवायचा असेल तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. कारण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्टेप बाय स्टेपमध्ये आणि आपल्या मराठी भाषेमध्ये समजून सांगितलेलं आहे की जो अशा प्रकारचा व्हिडिओ तो तुम्ही अलाइट मोशन ॲपमधून कसा बनवू शकता. त्यासाठी जो आजचा व्हिडिओ तो तुम्ही पूर्ण बघा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती फर्स्ट टाईम आले असतील त्यांनी आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. कारण सबस्क्राईब करणे एकदम फ्री असते. त्यासाठी तुम्ही आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आणि आपल्या मराठी माणसाला नेहमी सपोर्ट करा. त्यासाठी तुम्ही आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, तुम्हाला जर स्टेटस एडिटिंगमध्ये काही पण अडचण आली तर तुम्ही आपल्या इंस्टाग्रामला फॉलो करू शकता. कारण आपण इंस्टाग्रामला सर्वांना रिप्लाय देतो. त्यासाठी आपल्या इंस्टाग्रामला नक्की फॉलो करा. आणि मित्रांनो, जो आजच्या मटेरियलचा झिपचा पासवर्ड आहे तो या व्हिडिओमध्ये दिलेला आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघा. तर चला मित्रांनो, कुठल्याच प्रकारचा टाईम वेस्ट न करता आजचा जबरदस्त व्हिडिओ सुरू करूया. चलिए शुरू करते हैं. मित्रांनो, असा जर व्हिडिओ तुम्हाला बनवायचा असेल तर तुम्हाला एका ॲपची आवश्यकता लागणार आहे. ते ॲप अलाइट मोशन. मी जे यूज करत आहे ते आहे प्रो व्हर्जनमध्ये कसं असते मित्रांनो, जेव्हा तुम्ही व्हिडिओ सेव्ह करता तेव्हा तुम्हाला कुठल्याच प्रकारचा वॉटरमार्क बघायला मिळत नाही. हे ॲप जर तुम्हाला हवं असेल तर तुम्हाला आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन व्हावं लागेल. जॉईन झाल्यानंतर मी तिथे एक मेसेज पिन केलेला आहे. त्या मेसेजवरती जेव्हा तुम्ही क्लिक करता तिथे तुम्हाला अलाइट मोशनची डाउनलोड लिंक मिळून जाणार. त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही अलाइट मोशनचं मोठेपैकी इझिली डाउनलोड करू शकता. तर आपल्या टेलिग्राम ग्रुपची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही आपल्या टेलिग्राम ग्रुपला नक्की जॉईन व्हा. तर सिम्पली मित्रांनो, असा व्हिडिओ बनवण्यासाठी मी तुम्हाला 2 प्रोजेक्ट दिलेले आहेत. एक आहे बिटमार्क प्रोजेक्ट आणि एक आहे शेकवेक प्रोजेक्ट. हे दोन्ही प्रोजेक्ट मी तुम्हाला XML फाईलमध्ये दिलेले आहे. जर तुम्हाला XML फाईल इनपुट करण्यासाठी काही पण प्रॉब्लेम असेल किंवा तुम्हाला XML फाईल इनपुट करता येत नसेल तर तुम्ही हा व्हिडिओ बघू शकता. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप आणि आपल्या मराठी भाषेमध्ये समजून सांगितलेलं आहे की तुम्ही XML फाईल कशी इनपुट करू शकता. तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. या व्हिडिओची लिंक पण मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर सिम्पली मित्रांनो, असा व्हिडिओ बनवण्यासाठी जो बिटमार्क प्रोजेक्ट आहे तो ओपन करून घ्यायचा. बिटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर तुम्हाला काय अशा प्रकारे बघायला मिळेल. तर सिम्पली प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं, ऑडिओवरती जायचं, व्ह्यूअर करायचं. आणि मित्रांनो, मी आपल्या मटेरियलसोबत एक तुम्हाला ऑडिओ दिलेला आहे. तो ऑडिओ सिम्पली इथे ॲड करून घ्यायचा. तर बघू शकता काय अशा प्रकारे बड्डेचा इथं ऑडिओ असणार आहे. तर हा सिम्पली इथे ॲड करून घ्यायचा. ऑडिओ ॲड झाल्यानंतर मित्रांनो बघू शकता खाली एक लेअर आहे. आता आलाचा तर सबस्क्राईब नक्की करा. तर सिम्पली या इमेजवरती क्लिक करायचं आणि या ऑप्शन्स आहे इथून डिलीट करून टाकायचं. एवढं झाल्यानंतर व्हिडिओच्या स्टार्टला येऊन जायचं. स्टार्टला आल्यानंतर पुन्हा प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं, इमेज अँड व्हिडिओवरती जायचं. आणि मित्रांनो, मी आपल्या मटेरियलसोबत एक तुम्हाला ओव्हरले व्हिडिओ दिलेला आहे. तो ओव्हरले व्हिडिओ सिम्पली ते ॲड करून घ्यायचा. तर बघू शकता काय अशा प्रकारे हा ओव्हरले व्हिडिओ असणार आहे. तर हा सिम्पली ते ॲड करून घेऊया. सिम्पली व्हिडिओ ॲड झाल्यानंतर सिम्पली ॲरोच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं जेणेकरून आपण नेक्स्ट बीटपर्यंत येऊन जाणार. नेक्स्ट बीटपर्यंत आल्यानंतर पुन्हा लेअरवरती क्लिक करायचं आणि या ऑप्शन्स आहे याचा एक्स्ट्रा पार्ट कट करून टाकायचा. एवढं झाल्यानंतर पुन्हा व्हिडिओच्या स्टार्टला येऊन जायचं. व्हिडिओच्या स्टार्टला आल्यानंतर पुन्हा प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं, इमेज अँड व्हिडिओवरती जायचं. आणि मित्रांनो, एक वाढदिवसाची एक तुम्हाला एक टेक्स्ट PNG दिलेली आहे. ते टेक्स्ट PNG सिम्पली ते ॲड करून घ्यायची. तर बघू शकता काय अशा प्रकारे PNG असणार आहे. तर ते सिम्पली ते ॲड करून घेऊया. PNG ॲड झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला हे ऑप्शन्स आहेत नेक्स्ट बीटपर्यंत येऊन जायचं आहे. नेक्स्ट बीटपर्यंत आल्यानंतर सिम्पली ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे जेणेकरून जे आपले टेक्स्ट PNG आहे ते पण आपल्या फर्स्ट बीटपर्यंत येऊन जाणार. एवढं झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, फर्स्ट बीटपर्यंत येऊन जायचं आहे. फर्स्ट बीटपर्यंत आल्यानंतर पुन्हा प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, इमेज अँड व्हिडिओवरती जायचं आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला ज्या इमेजवरती व्हिडिओ बनवायचा आहे ते इमेज सिम्पली इथं स्टेप बाय स्टेप इथे ॲड करून घ्यायचे आहे. तर बघू शकता मी इथं डेमोसाठी इथे इमेज ॲड करून घेतो. इमेज ॲड झाल्यानंतर सिम्पली ॲरोच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं जेणेकरून आपण नेक्स्ट बीटपर्यंत येऊन जाणार. नेक्स्ट बीटपर्यंत आल्यानंतर सिम्पली ऑप्शनवरती क्लिक करायचं. एवढं झाल्यानंतर मित्रांनो सिम्पली 3 डॉटवरती क्लिक करायचं आणि आपल्या इमेजला इथं फिल स्क्रीन करून घ्यायचं. तर अशाच प्रकारे इथं तुम्हाला सर्व इमेजेस इथं ॲड करून घ्यायचे आहेत. तर मी या सर्व इमेजेस इथं ॲड करून घेतो. तर बघू शकता मित्रांनो, इथे सर्व इमेजेस आपण ॲड केलेले आहे. इमेजेस ॲड केल्यानंतर पुन्हा जो आपला पहिला बीट होता याच्यावरती येऊन जायचं आहे. पहिल्या बीटपर्यंत आल्यानंतर पुन्हा प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, इमेज अँड व्हिडिओवरती जायचं आहे. आणि मित्रांनो, मी तुम्हाला एक शॅडो इफेक्ट दिलेली आहे. ते शॅडो इफेक्ट सिम्पली इथे ॲड करून घ्यायचे आहे.
तर बघू शकता काय अशा प्रकारे शॅडो इफेक्ट आहे. शॅडो इफेक्ट ॲड झाल्यानंतर पूर्ण व्हिडिओच्या एंडपर्यंत येऊन जायचं. व्हिडिओच्या एंडपर्यंत आल्यानंतर सिम्पली ऑप्शनवरती क्लिक करायचं, जेणेकरून जे शॅडो इफेक्ट आहे पूर्ण व्हिडिओपर्यंत येऊन जाणार. एवढं झाल्यानंतर पुन्हा जो पहिला बीट आहे त्याच्यावरती येऊन जायचं. इथे आल्यानंतर पुन्हा प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं, इमेज अँड व्हिडिओवरती यायचं, व्ह्यूअल करायचं. आणि मित्रांनो मी आपल्या मटेरियलसोबत एक तुम्हाला टेक्स्ट PNG दिलेली आहे. तर बघू शकता काय अशा प्रकारे टेक्स्ट PNG असणार आहे, तर ते सिम्पली ॲड करून घ्यायचे. टेक्स्ट PNG ॲड झाल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफरवरती क्लिक करायचं आहे आणि याला थोडं काही अशा प्रकारे इथं खाली करून घ्यायचं आहे. तर बघू शकता याला एकदा आपण याला सेंटरला सेट करून देऊया. एवढं झाल्यानंतर पुन्हा लेअरवरती क्लिक करायचं आहे आणि पूर्ण व्हिडिओच्या एंडपर्यंत येऊन जायचं आहे. पूर्ण व्हिडिओच्या एंडपर्यंत आल्यानंतर सिम्पली ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, जेणेकरून जे आपले टेक्स्ट PNG ते पूर्ण व्हिडिओपर्यंत येऊन जाणार. एवढं झाल्यानंतर मित्रांनो मी तुम्हाला एक शेक इफेक्ट प्रोजेक्ट दिलेला आहे, त्या शेक इफेक्ट प्रोजेक्टवरती येऊन जायचं आहे. शेक इफेक्ट प्रोजेक्टवरती आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला जे 3 नंबरची इमेज आहे या इमेजवरती क्लिक करायचं आहे आणि याचा शेक इफेक्ट इथून कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी केल्यानंतर पुन्हा जो आपला बिटमार्क प्रोजेक्ट होता त्याच्यावरती येऊन जायचं आहे. बिटमार्क प्रोजेक्टवरती आल्यानंतर मित्रांनो जे आपण लेअर एक टेक्स्ट PNG ते ॲड केली होती मित्रांनो सर्वात व्हिडिओच्या स्टार्टला, त्या टेक्स्ट PNGला इफेक्ट इथं पेस्ट करून टाकायचं आहे. पेस्ट केल्यानंतर मित्रांनो पुन्हा जो आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट होता त्याच्यावरती येऊन जायचं आहे. शेक इफेक्ट प्रोजेक्टवरती आल्यानंतर मित्रांनो जे फर्स्ट नंबरची इमेज आहे या इमेजवरती क्लिक करायचं आहे. इफेक्टवरती क्लिक करून 3 डॉटवरती क्लिक करून तो कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. एवढं झाल्यानंतर पुन्हा जो आपला बिटमार्क प्रोजेक्ट होता त्याच्यावरती येऊन जायचं आहे. बिटमार्क प्रोजेक्टवरती आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला पहिल्या बीटपर्यंत येऊन जायचं आहे. पहिल्या बीटपर्यंत आल्यानंतर मित्रांनो जे पहिली नंबरची इमेज आहे या इमेजला शेक इफेक्ट इथं पेस्ट करून टाकायचं आहे. पहिल्या नंबरच्या इमेजला शेक इफेक्ट पेस्ट केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला एक इमेज सोडून द्यायची आहे आणि जे 3 नंबरची इमेज आहे 3 नंबरच्या इमेजला पुन्हा शेक इफेक्ट पेस्ट करायचा आहे. 3 नंबरच्या इमेजला केल्यानंतर जे 4 नंबरची इमेज आहे सोडून द्यायची आहे आणि 5 नंबरच्या इमेजला पुन्हा शेक इफेक्ट पेस्ट करायचा आहे. तर अशाच प्रकारे तुम्हाला पूर्ण व्हिडिओला शेक इफेक्ट इथं पेस्ट करून द्यायचं आहे. तर मी या सर्व फोटोला शेक इफेक्ट इथं पेस्ट करून देतो. तर मित्रांनो बघू शकता मी सर्व इमेजेसला शेक इफेक्ट इथं पेस्ट केलेला आहे. एवढं पुन्हा जो आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट होता त्याच्यावरती येऊन जायचं आहे. शेक इफेक्ट प्रोजेक्टवरती आल्यानंतर मित्रांनो जे 2 नंबरची इमेज आहे इमेजवरती क्लिक करायचं आहे आणि याचा इफेक्ट इथं कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी केल्यानंतर पुन्हा जो आपला बिटमार्क प्रोजेक्ट होता त्याच्यावरती येऊन जायचं आहे. बिटमार्क प्रोजेक्टवरती आल्यानंतर मित्रांनो जे राहिलेले इमेजेस आहेत त्या राहिलेल्या इमेजेसला शेक इफेक्ट तुम्हाला पेस्ट करून टाकायचं आहे. तर बघू शकता आपण मित्रांनो जे एक इमेज सोडली होती त्या इमेजेसला शेक इफेक्ट पेस्ट करून टाकायचं आहे. तर मी या सर्व इमेजेसला शेक इफेक्ट पेस्ट करून देतो. तर मित्रांनो बघू शकता मी सर्व इमेजेसला शेक इफेक्ट पेस्ट केलेला आहे. एवढं झाल्यानंतर मित्रांनो आपला व्हिडिओ इथं रेडी झालेला आहे. हा जर व्हिडिओ तुम्हाला सेव्ह करायचा असेल सिम्पली ऑप्शनवरती क्लिक करायचा आहे आणि सिम्पली एक्सपोर्टच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जर मित्रांनो तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलला फर्स्ट टाईम आला असेल तर आपल्या चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो पुन्हा भेटूया असे काही इंटरेस्टिंग आणि जबरदस्त व्हिडिओ म्हणजे. तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र.